सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कणकवली शहरातल्या CCTV कॅमेरे आता सध्या बंद आहेत। एकंदरीत बघितलं तर कणकवली शहरातील बऱ्याच गुन्ह्यांचा उलगडा असेल, मारामारी असेल, चोरी असेल यांचा उलगडा होण्यासाठी CCTVची गरज असते आणि तत्परतेने उलगडा होतात। पण हेच CCTV आपण बघतोय या ठिकाणी, या खांबावर बघतोय की हे CCTV लावलेले आलेले होते, पण ते काही कारणास्तव काढून तांत्रिक बिघाड झाल्यामुळे काढण्यात आले आहेत आणि सध्या बरेच महिने ते बंद आहेत। मशिनरी तशाच आहेत, एकंदरीत वायर देखील काही तुटलेले आहेत, कट केलेले आहे। पण सिंधुदुर्ग पोलीस यांच्याकडून हे CCTV लावण्यात आले होते, कारण तत्परतेने गुन्ह्यांचा उलगडा व्हावा यासाठी ही सगळी यंत्रणा तत्परतेने लावण्यात आली होती। पण सध्या बघतोय की कणकवलीमध्ये हे CCTV बघितलं तर नरडवे नाका असेल, रेल्वे स्टेशन असेल किंवा पटकी देवी असेल, कणकवली कॉलेज रोड असेल, बाजारपेठ असेल, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी हे या वेगवेगळ्या चौकामध्ये गुन्ह्यांचा उलगडा किंवा कुठलाही काही प्रसंग घडला तर CCTVची नजर असते आणि त्यामुळे नागरिक देखील भिवून असतात, चोरटे देखील भिवून असतात। पण हीच आता पोलिसांची तिसरी नजर म्हणून आपल्या CCTV ओळखला जातो, ती तिसरी नजर आता सध्या बंद आहे। तत्परतेने पोलीस काम करतात, पण जर समजा पोलिसांनी ही CCTV चालू केली किंवा ही CCTV चालू झाले तर अजून तत्परतेने काम होऊ शकतं। पोलीस यंत्रणेचा जो वापर आहे तो चांगल्या पद्धतीने होऊ शकतो। CCTV बसवण्यात यावे, त्यामुळे समजेल की कोणत्या दुकानात चोरी झाली, चोर कोण आहे हे समजेल। कणकवलीतच नव्हे, सार्वजनिक उपक्रमात सर्व ठिकाणी लावलेले CCTV हे तसे निरुपयोगीच आहे। एक तर त्याचा मेंटेनन्स आहे किंवा त्याच्यावरनं तपास केला जात नाही। त्याच्यामध्ये जी काही यंत्रणा असते त्यातनं काय करायचं याचं संबंधित यंत्रणांना काहीही देणं घेणं नसतं। त्यामुळे CCTV बंद असले काय किंवा नसले काय सगळं सारखंच आहे। जर त्याचा मेंटेनन्स होणार नसेल, त्याचं व्यवस्थापन केलं जाणार नसेल आणि त्यातनं मिळणाऱ्या माहिती आधारे गुन्हे दाखल किंवा तपास होणार नसतील तर ते नसलेलेच चांगले। किंवा लोकांचा सार्वजनिक पैसा त्यासाठी खर्च न होणं हे जास्त चांगलं असं मला वाटतं। त्यामुळे CCTV नसावेतच। बंद असल्यामुळे कणकवली मार्केटमध्ये चोरी होते किंवा काही अनुचित प्रकार घडतात, होऊ नये CCTV असावी याच्या CCTVमुळे जागरूकता राहते, लोकांमध्ये भीती राहते। कोण काय करतोय, कोण काय करतोय, तो घाबरून प्रत्येकजण विचार करून प्रत्येक गोष्ट करत असतो आणि काही अनुचित प्रकार घडत असतील त्याला पण आळा बसू शकतो। नक्कीच यामुळे काय होतं, ॲक्सिडेंट झाला, कुठे काय झालं तर भांडत बसण्यापेक्षा CCTV असलेला खूप चांगला। काय पोलिसांनाही तपास करण्यास बरं पडतं, खूप सोपा जातो तपास। कणकवली शहर आता बऱ्यापैकी वाढलेलं शहर आहे, व्यापारीदृष्ट्या म्हणा आणि बाकीच्या गोष्टींना। त्यामुळे दुकानं वाढलेली आहेत बरीचशी, त्यामुळे चोरीची प्रकरणं वाढू शकतात। CCTV जर चालू असली तर त्याच्यावर आपण कंट्रोल करू शकतो किंवा रात्रीच्या मारामाऱ्या होतात किंवा राजकीय काही राडे होतात किंवा इतर अनेक काही गोष्टी घडतात। परवा आता मुरडोंगरीवर सुशांत दळवी नावाच्या व्यक्तीचा खून झाला। CCTV असेल तर त्याचा आपण उलगडा पटकन लावू शकतो। त्यामुळे CCTV चालू असणे हे समाजाला गरज आहे। समाजाचा तिसरा डोळा म्हणून पण त्याच्याकडे बघितलं जातं, चाणक्यपणे तो लक्ष ठेवेल। CCTV चालू असणं गरजेचं आहे। भविष्यात आता पुढे पाऊस पडणार आहे, पाऊस पडला की चोऱ्या वाढतात। एक पोलीस पुऱ्या शहरावर किंवा 10 पोलीस पुऱ्या शहरावर लक्ष ठेवू शकत नाही। एक तर पोलिसांची गस्त पण वाढवली पाहिजे, त्यासाठी पोलीस स्वतः चौकात रात्रीचे उभे राहिले पाहिजेत किंवा CCTVच्या नजरेतून शहराची सुरक्षा केली पाहिजे। त्यामुळे ही CCTV लावण्याची गरज आहे। कणकवलीतील नागरिकांचं असं म्हणणं आहे की लवकरात लवकर CCTV लागावे। CCTVमुळे बरेच ज्या आहेत त्या घटना आहेत उलगडा होतात। त्यामुळे काही जणांचं असं म्हणणं देखील आहे CCTV लावून गुन्हा घडलेला माहीत असतो, गुन्हेगाराला शिक्षा देखील होत नाही। त्यामुळे CCTV लावण्याची गरज काय आहे, CCTV लागलेच जाऊ नये असं देखील म्हणतात। पण CCTVमुळे
बऱ्याच गुन्ह्यांची उलगडा होऊ शकते. CCTVमध्ये दहशत असते, कारण आपण कुठलाही गुन्हा करू शकत नाही. एक समाजामध्ये आपली जी घटना घडते ती लवकरात लवकर उलगडा येऊ शकतो. त्यामुळे काही जण CCTVला भिवून देखील असतात, CCTVच्या कॅमेऱ्यामध्ये कैद होतात. काही अपघात असेल, त्यानंतर मग गाड्या चोरीचे प्रकरणं असतील, त्यानंतर बघायला गेलं तर CCTVमध्ये होणारे जे चोऱ्या असतील, त्यानंतर काही मारामाऱ्या असतील, ह्या CCTVमध्ये कैद होतात. त्यामुळे काही ह्या घटना कमी देखील प्रमाणात होतात. त्यामुळे अशा पद्धतीने CCTV लागण्याची गरज असल्याचं कणकवलीवासीय मात्र बोलत आहेत. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.